Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. महाविकास आघाडीमधील नगरविकास मंत्री असणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेच्या 40 बंडखोर आमदारांनी बंडखोरी केल्यापासून शिवसेना पक्षाला गळती लागली आहे. शिवसेनेचे 12 खासदार देखील शिंदे गटात सामील झालेत. असे असताना शिवसेना नेते आदित्य ठाकरे हे सध्या बंडखोर आमदारांच्या मतदारसंघात मेळावे, सभा तसेच शिवसैनिकांच्या भेटी घेत आहेत. अशीच एक सभा काल संभाजीनगर येथे पार पडली आहे. या सभेमध्ये शिवसेनेचे नेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कठोर शब्दांमध्ये टीका केली आहे. एका रिक्षावाल्याकडे एवढे कोट्यावधी रुपये आलेत कुठून असा प्रश्न खैरे यांनी जाहीर सभेमध्ये उपस्थित करत शिंदेंवर टीका केली आहे. चंद्रकांत खैरे यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच इथे जमलेले सर्वजण हे ठाकरेंच्या पाठीशी आहेत असं सांगितलंय. इथे जे जमले ते ठाकरे परिवारच आहेत. ही जनता फक्त ठाकरे कुटुंबालाच मानते. बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आपण म्हणजेच आदित्य ठाकरे असं खैरे मंचावर बसलेल्या आदित्य ठाकरेंकडे पाहत म्हणाले. पुढे बोलताना आपण ज्या मार्गाने आलात त्यावर किती लोक थांबले होते हे आपण पाहिलं असेलच. ठाकरे बाहेर पडले की लगेच वलय निर्माण होतं असं ते म्हणाले. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.